प्रसादेन भविष्यतीन संशयार्हो। मंडळी, महालक्ष्मीची आपली पूजा दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे तसं तो दिवस वसुबारस, त्यानंतर धनत्रयोदश, एक दिवस जागल्यानंतर आपली पहिली आंघोळ घेणार दिवाळी पहाट, महालक्ष्मी पूजा आणि उद्या पाडवा बलिप्रतिपदा आणि नंतर आपली भाऊबीज असते। तर दिवाळीचा जो सण आज आपली लक्ष्मीची पूजा आम्ही पायी केल्या आणि मी पण आता मंत्र म्हणले। थोडक्यात मंत्रांचा अर्थ असा, आपल्याला धन पुरू दे, पुरून उरू दे, काही चिंता आहे दूर आहे, म्हणजे धन पुरून चिंता सगळी सगळ्यांची चिंता मिटू दे असं